हेलो हेडफोन लावले मी एवढाच घेणार आहे बरोबर आहे ना हेलो मोबाईल वर नको लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्ष 92 लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्ष 92 आज लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन होत आहे आणि त्यानिमित्ताने आलेले या ठिकाणी सर्व मीडियाचे लालबागचा राजा चालूसरचे कार्यकारी मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे। आता थोड्याच वेळात लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन या ठिकाणी संपूर्ण जगाला होणार आहे आपल्या माध्यमातून। लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्ष 92 आज लालबागच्या राजा प्रथम दर्शन सोहळा या ठिकाणी पार पडतोय। आलेल्या संपूर्ण मीडियाचे लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे। Ready? 10, 9,
सेवा घडायला थोर भाग्य मी आमचे मानतो सगळ्याची आसेच जगते तुझ्या चरणी सुख करे लागते धन्य होतो हा जीव त्या क्षणी पुण्य जन्मभराचे लाभते सेवा करताना बाळा शाही तुझी रे न्यारी उतरत फुलाला भारी रंगली गणेश नगरी ढोल ताशाचा नाद निनादला ढोल ताशाचा नाद निनादला शान कुणाची शान कुणाची ढोल ताशाचा नाद निनादला ढोल ताशाचा नाद निनादला नाची तुला मी सांगते कान लावून सारे तू ऐकतो येळेला तू आमच्या धरून राजा नुसाला हात पाडतो गोड नाव सदा तुझे ओ मुखी आमच्या वेळोवेळी कृपा सदैव मीच राहो साऱ्या तुझ्याच भक्तांवरी ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ही शान कुणाची ही शान कुणाची ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा मुंबापुरी सजली सोरी माझ्या राजाची आई सोरी वाहुनी तुझे हे रूप उजळल्या दिशाया नाही देवा फिरसारी दारा शाही तुझी रे न्यारी उजळत गुलाला भारी रंगली गणेश नगरी ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ही शान कुणाची ही शान कुणाची ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा धन्य हो तुझं तुला ओवाळतो वर्षभर तू आम्हा सांभाळतो 10 दिवसांची सेवा घडायला थोर भाग्य मी आमचे मानतो सगळ्याची आसेच जगते तुझ्या चरणी सुख करे नांदते धन्य होतो हा जीव त्या क्षणी पुण्य जन्मभराचे लाभते सेवा फिरसारी दारा शाही तुझी रे न्यारी उतरत गुलाला भारी रंगली गणेश नगरी ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ढोल ताशाचा नाद निनादला आला रे लालबागचा राजा ही शान कुणाची ही शान कुणाची ढोल ताशाचा नाद निनादला
फुलाची आलिया सोरी वाहुनी तुझे हे रूप अशा दारी मी आखिर सारी रात चांदणी तुझी रे न्यारी उघडत गुलाला भारी रंगली गणेश नगरी ढोले ताशाचा नाद मी नादला आला रे लालबागचा राजा ढोले ताशाचा नाद मी नादला आला रे लालबागचा राजा ही शान कुणाची ही शान कुणाची ढोले ताशाचा नाद मी नादला आला रे लालबागचा राजा ढोले ताशाचा नाद मी नादला आला रे लालबागचा राजा धन्य होतो जो तुला ओवाळतो वर्षभर तू आम्हा सांभाळतो 10 दिवसांची सेवा घडायला थोर भाग्य मी आमचे म्हणतो जगण्याची आस इथे जागते तुझ्या चरणी सुख करे नांदते धन्य होतो हा जीव त्या क्षणी पुण्य जन्मभराचे लागते आखिर सारी रात चांदणी तुझी रे न्यारी उघडत गुलाला भारी रंगली गणेश नगरी ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा ही शान कुणाची ही शान कुणाची ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा ढोल ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा थांबण्याची तुला मी सांगते कान लावून सारे तू ऐकतो वेळेला तू आमच्या धावून राजानु सलाम हास पावतो ऐसी आठवणीला घरोघरी गोड गातो मी तुझे घरोघरी गोड नाव सदा तुझे ओ मुखी आमच्या वेळोवेळी कृपा सदैव ऐसीच राहो साऱ्या तुझ्याच भक्तांवरी ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा ही शान कुणाची ही शान कुणाची ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा ढोले ताशाचा नाद नि नादला आला रे लालबागचा राजा हॅलो हॅलो कृपया माध्यमांच्या प्रतिनिधीला विनंती आहे की कृपया आपल्या मला सर्व सहकारी समाजाला विनंती करते की आपले मोबाईल आता कृपया बंद करून असंख्य भाविक देखील किंवा असंख्य लोक या तिकडे आलेले आहेत कृपया याचं नियोजन करायचं आहे ते माध्यमांच्या प्रतिनिधींना विनंती करतोय की आपले सर्व कार्यकर्त्यांनी जरा रेडी राहा कृपा करून 2 मिनिटं उठू नका अशा मागे व्हा इकडनं माहिती घ्या कृपया आता इकडनं एक्झिट साठी आम्हाला सहकार्य करा एका बाजूने निघावं लागेल हळूहळू सगळं हळू काही कार्यकर्त्यांनी घाई करू नका या ठिकाणी अनेक माध्यम प्रतिनिधी पुढे देखील आहेत कृपया घाई करू नका सुरक्षा व्यवस्था कृपया महिला हळूहळू कृपया आम्हाला मदत करा कृपया सर्वांनी सहकार्य करा हळूहळू कृपया पुढे चला इथे पुढे येऊ नका त्यांच्या समोर कुणी येऊ नका मी
आपल्या सर्वांना विनंती करतोय थोडा खाली हो दादा खाली हो थोडा आउटलेट बोर्ड मध्ये एडिट मध्ये ड्रॉप करूया तो बरोबर वाटणार एडिट मध्ये कृपया सर्वांनी सहकार्य करा. या ठिकाणी खूप गर्दी झालेली आहे. काही ठिकाणी हळूहळू बाहेर कृपया या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की इकडची गर्दी जरा हळूहळू एक्झिट गेट क्लिअर करा. इकडे जरा कृपया हळूहळू जाऊ दे हळूहळू जाऊ दे. ये ना इकडे ये ना भाई ह्याच्या कॅमेरा आले जरा खाली हो काढल्यात की हो मागची तुम्ही आहे कृपया सर्वांनी सहकार्य करा. लवकर चला. आम्ही गोंयचे प्रश्न मांडटात. फकत राजकीय न्हय, सामाजिक सांस्कृतिक. तुमचे जिणेकडेन जोडपी आमचो टीव्ही, तुमचो टीव्ही. आम्ही तुमचे प्रश्न मांडटात. तुमचे प्रश्न आमच्यो जापो, आमचो संघर्ष तुमचे खातीर. आम्ही लढटात गोंया खातीर, आमचे सोपुल्ले गोंय सांबाळून दवरपा खातीर. तुमचो टीव्ही, गोमंतक टीव्ही. हांव गोमंतक वाचतां. गोमंतकाची आक्रमक भुमिका गोंय गोंयकारपण राखपा खातीर हाचे खातीरच गोमंतक वाचपाची गरज आहा. हांव वाचतां, तुमी बी वाचात. आमचो गोमंतक मराठी पेपर बरी सारकी गूड फेर न्यूज दियत आसा. तांचे